चढण इतकी स्ट्रेट आहे ना वरती, त्यामुळे असं वाटतंय की 4-5 किलोमीटर धावून थांबलो मी, इतकी धाप लागली मला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ट्रॅव्हल विथ रॉकी. आणि त्यासोबतच स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे आपण पुण्याच्या फेमस पार्वती हिल या ठिकाणी, जे की एक पेशवेकालीन स्थळ आहे किंवा कदाचित त्यापेक्षाही एक पुरातन ही जागा आहे. आणि या जागेला एक ऐतिहासिक वैभव पण आहे, कारण पेशवे काळापासून ही जागा खूप छान प्रकारे वापरात या ठिकाणी आलेली आहे. इस ठिकाण एक्सप्लोअर करण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर इथं येण्याचा विषय असा आहे, जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्हाला आधी पुण्यात यावं लागेल, आणि पुण्यात आल्यानंतर तुम्हाला स्वारगेट या ठिकाणी यावं लागेल. आणि स्वारगेटच्या बसस्टँडवर तुम्ही जर उतरले किंवा तुमचं पर्सनल व्हेकल असेल तर तसंही सरळ तुम्ही इथपर्यंत येऊ शकतात गाडी घेऊन. आणि जर तुम्ही बस किंवा सोशल ट्रॅव्हलिंगने येत असाल तर तुम्हाला स्वारगेटपर्यंत यावं लागेल. आणि त्या ठिकाणून तुम्ही एक जस्ट 15 ते 20 मिनटं तुम्ही पायी चालून या ठिकाणी येऊ शकतात. चला तर मित्रांनो, बघूया एक पुण्यातील नवीन ठिकाण. डोंगर काय जास्त उंच नाही आहे, एक गेटपासून तुम्हाला 10 ते 15 मिनटं वरती चालावं लागतं. पण त्याची चढण इतकी स्ट्रेट आहे ना वरती, त्यामुळे असं वाटतंय की 4-5 किलोमीटर धावून थांबलो मी, इतकी धाप लागली मला. पाणी नसल्यामुळे डिहायड्रेट झालं जरा. आल्या आल्या आपल्याला वरती एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर दिसतं, पण त्याच्या आधी एक हॉटेल लागतं. तुम्हाला जर चहा नाश्ता वगैरे काही घ्यायचं असेल फिरण्याआधी, तुम्ही ते येऊन घेऊ शकता.
मित्रांनो, पुण्यातला पार्वती हिलचा जो सगळा परिसर होता ऑलमोस्ट तुम्हाला सगळा दाखवलं. जेवढे पॉईंट या ठिकाणी होते ते सगळे दाखवले. आणि म्युझियममध्ये कॅमेराला परमिशन नव्हती किंवा मी घेण्याचा प्रयत्न केला तर परमिशन मिळाली नाही, त्यामुळे मी त्या फोटो स्वरूपात त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी टाकल्या, ज्या की पेशवेकालीन सगळ्या ज्या वस्तू होत्या, ज्या की पूर्ण भारतभरातून या ठिकाणी जमा केलेल्या होत्या, त्या सगळ्या वस्तू या म्युझियममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला वन डेसाठी जर फिरण्यासाठी एक चांगला स्पॉट हवा असेल तर ही पण काहीतरी हाईटवर असल्यामुळे खूप गार हवा वगैरे पण या ठिकाणी येते, तर तुम्ही फिरायला एका दिवसासाठी किंवा विकेंडला या ठिकाणी येऊ शकतात. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.